गुड मॉर्निंग. आवाज येतोय का माझा? नीता आवाज येतोय का? नीता चौधरी. येस सर. ठीक आहे. काही शंका होती तुझी काल पाठवली तू जरा सांगते का? नाही सर, काही शंका नव्हती. अरे तू काहीतरी पाठवले ना मला व्हॉट्सअपवर. एक मिनिट. अच्छा, काही क्वेश्चनचे आन्सर नाही आले. हो सर. ठीक आहे, आपण एक सेशन ठेवू त्याच्यासाठी. छान लिहिले. सानिका आहे का सांगोलकर? सानिका हे का जॉईन झाली का सानिका? येस सर. ते टोलूनचे रेझोनन्स स्ट्रक्चर्स कुठून काढलेत तू? काय झालं सर? टोलूनचे स्ट्रक्चर कुठून काढलेस? टोलूनचे स्ट्रक्चर व्हॉल्यूमचे सर 2 मिनिटं. तुम्हाला पाठवलेलं बघ जरा वहीत. हा बघते. काढले का? टोल्यूनचं स्ट्रक्चर बघ, टोल्यूनचं स्ट्रक्चर. किती झाले? 38. सानिका नाही, तुझं नाही, नीता तुझे टोल्यूनचे स्ट्रक्चर काढ जरा. सर पहिले फोटो पाठवले होते ना ते चुकलं होतं, नंतर नीट काढले. मग ते कुठून काढलं होतं टोल्यूनचं स्ट्रक्चर? वहीतच होतं, प्रॅक्टिस करताना काढले होते आणि नाव नव्हतं टाकलं होतं म्हणून चुकलं. ठीक आहे. ठीक आहे. अजून कोणाला काही डाऊट्स आहेत का ते सोडवताना? 1-5 मिनिटं आपण त्याच्यावर डिस्कशन करू. हो सर. विचारा ना, मग आपण सोडून सगळ्यांच क्लिअर होईल ना. Those having the questions or doubts, please ask. It is open for discussion. म्हणजे बाकीच्यांचे पण ते डाऊट्स क्लिअर होऊ शकतात ना. येस सर, पण डाऊट नाही आहे सर. ज्यांना आहेत त्यांना विचारा म्हणते. हे आलं नाही, समजलं नाही, कसं लिहायचं. आता सानिकाने मला सांगितलं की तिथं एज दिला नाही, त्याला मी उत्तर दिलं. कुठल्या तरी क्वेश्चन मध्ये चुकून ते ॲरो वरती एक ए लिहायचं राहिले बघा. ते 15व्या धड्यात मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये 9वा होता तो. ठीक आहे. तिथं लिहून घेतलं का सगळ्यांनी? ॲज्युम आहे तिथं ॲरो वरती ए आहे तिथं. वी हॅव टू आयडेंटिफाय द रिएजंट, विच रिएजंट इट इज युज्ड.
चॅप्टर 15 वर क्वेश्चन नंबर 9. मल्टिपल चॉईस क्वेश्चन. तर असं विचारले आयडेंटिफाय ए इन द गिवन रिॲक्शन आणि ए दिला नाही ना, तर ए जो आहे तो एरो वरती आहे, माझ्याकडनं लिहायचं राहिले ती. ठीक आहे, 49 मुलं जॉईन झाली तर आपण सुरू करू. सो दिस इज अ व्हेरी स्मॉल चॅप्टर. It is having the weightage 2 marks with option having 3 marks. Some analytical techniques. These techniques we have to use. आविष्कार बंद करा माइक. So this chapter we will start today. Some analytical techniques. In this chapter we have to use. We will discuss about the use of different techniques. For example, filtration, then distillation, simple distillation, fractional distillation, solvent extraction. Different chromatographic techniques are also given, but this is a chromatographic techniques are deleted due to the COVID-19. Introduction, small introduction is deleted, but this is a major part of this chromatography is deleted. Those students, already I have sent the notes of chromatography also. So if anyone is interested in the chromatography, he can or she can read the what is meant by chromatography techniques. It is very interesting technique, but unfortunately it is deleted, so I will not teach this chromatography here, but the notes are given. So in the initial part, it is filtration. Information about the filtration is given. Purification of solids. Solid substance contains two types of impurities which are soluble in the same solvent as a main substance. आता इथं सोल्यूट आणि सॉल्वंट लिक्विड घ्यायचं नाही, लक्षात घ्या. सॉलिड मे बी सॉल्वंट, गॅस मे बी सॉल्वंट, liquid may be solvent. So your intention should be not like this, only liquid is solvent. So solid can be solvent, liquid can be solvent, and gas can be solvent, remember. So here in case of solids, there are two types of impurities. First impurities are soluble, and second impurities are not soluble in the same solvent. So the second impurities we can easily separate. For example, if the mixture of sand and water is there, we can separate the water, we can separate the sand. If the mixture of, for example, tea, one example is given here, decoction of tea. Anybody knows about this decoction of tea? म्हणजे काय? Tea leaves from चहा आपण करतो ना घरामध्ये. चहा म्हणजे चहा पावडर पासून चहा एक्स्ट्रॅक्ट करतो ना, करतो का? हा, म्हणजे चहाची पानं वेगळी करायची आणि चहा वेगळा करायचा. दॅट इज एक्स्ट्रॅक्शन. डिकॉक्शन मीन्स एक्स्ट्रॅक्शन ऑफ टी फ्रॉम टी लिव्स. सो द सेकंड इम्प्युरिटी म्हणजे फ्लुइड ना, फ्लुइड वेगळा करायचा. करेक्ट. हा, फ्लुइड वेगळा करायचा म्हणजे चहाच्या पावडर मधून चहा वेगळा करायचा. कळलं का? हा सर, तेच. येस सर. त्याला फिल्ट्रेशन म्हणतो आपण. दॅट process is called as filtration. I already showed this filtration process in the laboratory, which apparatus are used for filtration, how the filter paper is attached to the conical flask. So what is meant by filtration actually? The definition is given here. Yes, definition is given. Explanation is given. Actually, it is not definition. The second type of impurity can be separated easily. Second type of impurity means which are insoluble. Using the suitable solvent to dissolve the main compound, when the impurities remain undissolved, can be separated by the simple process is called as filtration. So filtration, for the filtration,
one component should be soluble and one component should be insoluble. Then we can use the filtration process. If both are impurities are also soluble, we cannot use the filtration process, remember. So for that we have to use the different techniques. For example, crystallization. If the impurities are also soluble in the solvent, then we have to use the different techniques, that is called as crystallization. So the examples are given here: sand and water. We can easily separate by this simple process. It is called as filtration. See here, uh, the apparatus is also shown, filtration apparatus. This is a stand. It is also called as a burette stand. But here, for the attachment of burette, different clamp is used. But for attaching the filter conical flask, here different clamp is used. This is a restored stand. Actually, the stand is same, but only the clamp is different here. So here, uh, see, the funnel is attached. The funnel is fitted with here filter paper. Inside here, it is shown filter paper, and the mixture which is separated, which is kept here. So the impurities, solid impurities, will be remains on the filter paper, and filtrate will be collected in the beaker. So residue and filtrate, these definitions may be asked to the examination. So residue means what? The insoluble part which is remain on the filter paper, it is called as the residue, and the filtrate means the liquid which is collected in the beaker, it is called as filtrate. So this is the residue and this is filtrate. Residue is always collected on the filter Sir, paper only. sir, residue means settle. म्हणजे तो न विरघळलेला असतो, सॉलिड असतो. ठीक आहे. हा सर, हा तेच. हा, तो रेसिड्यू इज ते कलेक्टेड. सेटल होतं ना ते. हा, सेटल होतं खाली आणि तो फिल्टर पेपरवर जमा होतो, आणि फिल्ट्रेट इज कलेक्टेड इन द बीकर और वॉट एव्हर द apparatus we kept here. काही जणांकडे बीकर नसेल तर ते कोनिकल फ्लास्क इथं ठेवू शकतो, किंवा एखादा मुलगा तिथे हे ठेवू शकतो, काय म्हणतो त्याला आपण, जे काय ॲपरेटस तुम्हाला सापडेल ते ॲपरेटस तुम्ही तिथे घेऊ शकता. असं नाही की तिथं बीकरच ठेवलं पाहिजे. वॉट एव्हर द ॲपरेटस विच इज अवेलेबल, but generally we collect the filtrate in the beakers, so it is very easy to handle. So this is the first step, mixture of water and sand. It is given in the first conical flask. This is a filter paper, and a residue is collected, means sand will be collected here, and the water will be collected in the beaker, so it is filtered and is residue. So this is very simple method of the filtration of the solids. For the purification of solids, it is used filtration, and many times in the laboratory also Sir, we this have, is used in sir, this is used in salt water, no, in sea waters to remove salt. हा, पण ते सॉल्ट कसे पाहिजेत तुमचे, हे पाहिजेत ना, सॉलिड पाहिजेत, किंवा एक ते इम्प्युरिटीज समुद्राचं असतं ना, समुद्र. impurities should be insoluble. Yes, sir. impurities, if the impurities are soluble, मग ते वॉटर बरोबर त्या सॉल्व्हंट बरोबर खाली येईल ना. इथं रेसिड्यू हा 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 सर. रेसिड्यू म्हणून राहिलं नाही पाहिजे ना, काहीतरी काही तर राहिलं पाहिजे ना, कळलं का? हा सर. आता माझा क्वेश्चन आहे Correct. तुम्हाला सर्वांना. माय क्वेश्चन इज, इफ द इम्प्युरिटीज आर ऑल्सो सोल्युबल. आता आपण सपोज एज एक्झाम्पल घेऊ, हा, टेक एक्झाम्पल ऑफ सॉल्ट. In sea salts, some impurities are trapped in that salt. So along with the water, that impurities also dissolve. How to separate that impurities? Yes, anyone can tell me? क्रिस्टलायझेशन. माहिती का त्याचं काय, क्रिस्टलायझेशन कसं करतात काय? तर ते सोल्युशन बनवतात आणि एक स्ट्रिंग सस्पेंड करतात सोल्युशन मध्ये, आणि ते तसंच लिव्ह करतात. मग त्याचे क्रिस्टल्स, प्युअर फॉर्मचे क्रिस्टल्स त्या स्ट्रिंगला अटॅच होतात. ठीक आहे, व्हेरी गुड. तर मी सांगणार आहे तुम्हाला फिल्ट्रेशन कसं करतात. बट बिफोर द क्रिस्टलायझेशन there is another method, filtration under suction. Here जी method आहे ना, this method requires more time, because
we have to wait for some time to settle the impurities, and then the filtrate will be collected. But this method, filtration under suction, is very fast method. This Yes, can be sir. used for the higher classes. Means if you are doing your post graduation and your graduation, then this method can be used. This method is used to do the filtration process very fast. So when the filtration is carried out with the use of vacuum pump, we have to use this vacuum pump is attached to that flask. So detailed procedure I will explain. Sorry, I will help explain with the help of this diagram. So this is the assembly required for the filtration under suction. This is a Buckner funnel, which is made up with porcelain material. This is a very hard Buckner funnel which is used. This is porous actually. When the practicals are started, I will show this Buckner funnel is available in our laboratory. So this Buckner funnel is very hard, which is having the pores. So here the filter paper is attached, and this Buckner funnel is fitted with a conical flask. This conical flask is not normal conical flask. This conical flask is also hard conical flask. It is very hard conical flask, and the side arm is attached to the vacuum pump. This part, this is a rubber tube, and this rubber tube is attached to vacuum pump is there. So vacuum pump will suck the whatever the air is trapped here, it will be sucked. So what will happen, the impurities and the filtrate which is poured here, it will be filtered within 5 seconds or 4 seconds. It immediately it will comes down. The filtrate immediately will come down because of this suction. कारण इकडे this side arm is attached to the suction pump. So what is the duty of suction pump or vacuum pump? To suck. त्याच्यामुळे काय होतं, इथे जे आपण हे टाकणार आहे, द मिक्सचर ऑफ रेसिड्यू, सॉरी, जे आपल्याला सेपरेट करायचं, सपोज सँड अँड वॉटर इथे टाकलं आपण, sand and water. So water will comes down immediately because of this suction pump. It will suck and the sand will be collected on the filter paper. So this entire assembly, it is called as filtration under suction. This method is used when we have to do the filtration very fast. Sometimes in the research laboratories, large amount of quantities there. When the large quantity is there, we have to use this method. But for the small quantities, you can use this simple filtration method, which is very easy. But for the suction pump, it is very costly. So normally, this method is not used in the laboratories because of this, the price सर हे of कुठे the यूज करतात सर? research laboratories मध्ये वापरतात, कारण सक्शन पंपची किंमत खूप असते, लक्षात घ्या. सक्शन पंप जो इथे लागणार आहे, इथे दाखवलं नाही डायग्राम तिचं. सक्शन पंप तुम्हाला माहित असेल, तो इकडे पण वापरतात ओढण्यासाठी, सक करण्यासाठी. कुठं बघितलं असेल तुम्ही, माहिती काय, एक्झाम्पल सांगतो मी. सक्शन पंप व्हॅक्युम म्हणजे हॉस्पिटल्स मध्ये जनरली असतं बघा ते, आणि गुगलवर पण तुम्ही त्याचं टाकलं ना व्हॅक्युम पंप, ते सापडेल तुम्हाला. व्हॅक्युम करण्यासाठी वापरतात ते. व्हॅक्युम क्लीनर मध्ये सर ते हे असतं ना, ते काय म्हणतात, सराईन वॉटर असतं बघा, जेव्हा आपण असे ते लावतात ना वरती मेडिकेशन, ते सक्शन पंप नसतं. सक्शन पंप इट इज युज्ड फॉर, सांगतो ना मी, कुठल्या पेशंट साठी वापरतात त्या. फिल्टर पेपर असतो, पण फूड पॉइझनिंग वगैरे जर झालेलं असतं ना, त्यांच्यासाठी वापरतात ते. सर ते नाव लक्षात नाहीये, पण मी बघितलंय. म्हणजे आपल्याला पर्पज काय आहे की व्हॅक्युम पंप किंवा सक्शन पंप माहित पाहिजे. त्याच्या डिटेल्स मध्ये जायची काही गरज नाहीये. बट दिस प्रोसेस इज व्हेरी इम्पॉर्टंट. फिल्ट्रेशन अंडर सक्शन, याच्यावरती प्रश्न विचारतील. व्हॉट इज मीन बाय filtrate, residue, which method is used for
आता कुठलं टेक्निक आहे, हा, विच फास्टर फिल्ट्रेशन टेक्निक इज यूज्ड नाउ डेज विथ द हेल्प ऑफ व्हॅक्युम पंप. असे काहीतरी प्रश्न तयार करतात त्याच्यावरती. 1 मार्काचा प्रश्न तयार करायला काही जास्त वेळ लागत नाही. सो रिमेंबर दिस मेथड. याच्यामध्ये सर्क्युलर फिल्टर पेपर वापरतात इथे बघा, कारण हे जे असतं ना, दिस बकनर फनेल इज सर्क्युलर. इथे दाखवताना तुम्हाला 3 डायमेन्शनल दाखवलेलं नाहीये, बट तुम्ही याचा युट्यूबला व्हिडिओ बघा एखादा, की हाऊ टू डू दिस प्रोसेस फिल्ट्रेशन अंडर सक्शन. Now the next method is crystallization, where the crystallization is used, इथं definition दिलेली, the process of obtaining a solid in a pure and crystalline form from its solution. Remember, म्हणजे सोल्युशन मधून तुम्हाला सॉलिड प्युअर कंपाऊंड मिळवता आलं पाहिजे, किंवा मिळवणे म्हणजे दॅट इज कॉल्ड एज क्रिस्टलायझेशन. इट इज द प्रोसेस obtaining a solid. This is a method for obtaining the solid in a pure form, pure and crystalline form from its solution. It is called as crystallization. So some steps are required for the crystallization process. When a crude solid is made up of mainly one substance and has some impurities, we will take the example of here salt. म्हणजे जे सॉल्ट आपल्याला समुद्रातून जे सापडते त्याचे एक्झाम्पल इथं डोळ्यासमोर ठेवा. दॅट इज क्रूड सॉलिड. इट इज मेनली one substance as hence has some impurities. It is purified by the process of crystallization. It is done in 4 steps. Different steps are given. First one is preparation of saturated solution. In the preparation of saturated solution, anybody knows what is meant by saturated solution? कशाला म्हणतात सॅच्युरेटेड सोल्युशन? इथे डेफिनेशन पण दिलेली आहे. तर त्यात जास्त क्वांटिटी डिझॉल्व्ह होत नाही सोल्युशन मध्ये, त्याला सॅच्युरेटेड सोल्युशन म्हणतात. कधी करून बघितलंय का एक्सपेरिमेंट घरात? नाही सर. आज एक हो सर. घरी एक्सपेरिमेंट करायचं. घरात मीठ आहे ना सगळ्यांच्या? ठीक आहे, असेलच. हा सर, खूप जास्त मीठ घातलं तर ते डिझॉल्व्ह नाही होत. तसं नाही करायचं. आता मी सांगतो तसं करायचं. 1 वाटी घ्यायची किंवा 1 ग्लास घ्यायचा. वी हॅव टू टेक 1 ग्लास किंवा 1 वॉटर, किंवा असं पसरट भांड घ्या. म्हणजे तुम्हाला ते नाही, पसरट नका घेऊ, असं उबट घ्या, म्हणजे ग्लासच घ्या. ठीक आहे. टेक 1 ग्लास. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, एक 20 ml. 20 ml पण नको, 10 ml पाणी घ्या. अंदाजे घ्यायचं. त्याच्यासाठी मेजरमेंटची काही गरज नाही. सो अप्रॉक्सिमेटली वी हॅव टू टेक 10 to 20 ml ऑफ वॉटर. आणि सुरुवातीला काय करायचं, थोडंसं मीठ टाकत जायचं. थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. वी हॅव टू स्टर इट, डिझॉल्व इट. अजून थोडं टाकायचं. असं टाकत कंटिन्यू जायचं. At one stage what will happen, the salt will not dissolve. म्हणजे एक वेळ अशी येईल किंवा एक स्टेप अशी येईल काही वेळाने की तिथं सॉल्ट डिझॉल्व्ह होणार नाही. दॅट पॉइंट इज कॉल्ड एज means that solution will be saturated. Means saturated solution means more solute we cannot dissolve. That is called as saturated. A saturated solution is a solution which cannot dissolve additional quantity of solute. म्हणजे आपण नंतरचं जे सोल्यूट आहे त्याच्यामध्ये डिझॉल्वच करू शकत नाही. दॅट इज कॉल्ड एज सॅच्युरेटेड सोल्युशन. सो वी हॅव टू प्रिपेअर सच टाइप ऑफ सॅच्युरेटेड सोल्युशन फॉर द क्रिस्टलायझेशन. क्रिस्टलायझेशनची पहिली स्टेप आहे. सर हीट करून अजून थोडं डिझॉल्व करू शकतो ना? परंतु ते जरी तुम्ही हिट केलं तरी नंतर डिझॉल्व नाही होत. ते सॅच्युरेटेड म्हणजे की त्याच्यात सोल्यूट तुम्ही एनी हाऊ डिझॉल्व नाही करू शकत. त्याला हिट करा, काही करा, त्याच्यामध्ये ते डिझॉल्व होऊ शकत नाही. म्हणजे मोर क्वांटिटी जर झाली सोल्यूटची सॉल्व्हंट पेक्षा तर ते सॅच्युरेटेड सोल्युशन होतं. ठीक आहे. म्हणजे जरी तुम्ही हिट केलं तरी त्याच्यात डिझॉल्व नाही होणार. कुठल्याच कंडिशन मध्ये डिझॉल्व नाही होणार. दॅट इज कॉल्ड एज सॅच्युरेटेड सोल्युशन. तर असं सॅच्युरेटेड सोल्युशन वी हॅव टू प्रिपेअर ऑफ दॅट. जे काही तुम्हाला हे करायचंय ना, काय म्हणतो आपण, प्युरिफाय करायचे, त्याचं पहिल्यांदा सॅच्युरेटेड सोल्युशन बनवून घ्यायचं. ठीक आहे. कसं बनवणार सांगा पण मला. सपोज कॉपर सल्फेट इज गिवन टू यू अँड वी हॅव टू मेक अ crystallization of copper sulfate. Impure copper sulfate is given to you
म्हणजे त्याच्यामध्ये काही इम्प्युरिटीज, सॉलिड इम्प्युरिटीज असतील. आणि कॉपर सल्फेटचं मला माहिती की इट इज अ व्हेरी डार्क ब्ल्यू कलर्ड. माझ्याकडे त्याचं डायग्राम नाही दाखवायला, तुम्ही बघितलं असेल कॉपर सल्फेट. हां, आणि मी सांगितलं की तुम्हाला त्याचं सॅच्युरेटेड सोल्युशन बनवा. कसं बनवणार तुम्ही? हाऊ यू विल प्रिपेअर द सॅच्युरेटेड सोल्युशन ऑफ कॉपर सल्फेट? कसं बनवायचं सांगा मला. सॅच्युरेटेड सोल्युशन ऑफ कॉपर सल्फेट, हाऊ यू विल प्रिपेअर? सर पहिले आहे ना सल्फेट सोल्युशन घ्यायचं कॉपर सल्फेट म्हणून. आणि हम्म. कॉपर सल्फेट घ्यायचं आणि त्यातनं एक फिल्ट्रेशन पेपर लावायचा. काय गरज आहे फिल्ट्रेशनचं? मी सांगितलंय का? मला फक्त पहिली स्टेप पाहिजे की हाऊ द सॅच्युरेटेड सोल्युशन इज प्रिपेअर्ड. कसं बनवणार ते मला तर पाहिजे. ते कॉपर सल्फेटला वॉटर मध्ये मिक्स करायचं वॉटर किती घ्यायचं? जोपर्यंत होते तोपर्यंत. समजा तुम्हाला मी जर डिस्टिल्ड वॉटर 7 ग्रॅम कॉपर सल्फेट दिलं असेल, 7 ग्रॅम्स, तर पाणी किती घेणार? 10 ml, 20 ml, 30 ml, 50 ml, 100 ml, किती पाणी घेणार? 100 ml सर. एकाने 100 ml सांगितलं, दुसरे अजून सांगा मला. 1000 ml. सर 10 ml. हा, जर क्वांटिटी तुम्ही पाण्याची वापरली तर सॅच्युरेटेड सोल्युशन होणारच नाही ना, ते डिझॉल्व्ह होऊन जाईल तिथे. अरे 100 ml पाण्यामध्ये 50 ग्रॅम कॉपर सल्फेट डिझॉल्व्ह होईल, एवढं लागेल तुम्हाला कॉपर सल्फेट सॅच्युरेटेड सोल्युशन बनवायला. म्हणजे पाण्याची जी क्वांटिटी ती नेहमी कमी घ्यायची आणि जो आपल्याला कंपाऊंड दिले नाही ना त्याची क्वांटिटी काय करायची, जास्त घ्यायची, तरच सॅच्युरेटेड सोल्युशन तयार होईल ना. नाहीतर तुम्ही पाणी घेतले 100 ml आणि ते 5 ग्रॅम घेताय, विरघळून जाईल त्याच्यामध्ये, सॅच्युरेटेड सोल्युशन होणार नाही. So we have to take little amount of water and more amount of that solid we have to dissolve in that, so the saturated solution will be easily prepared. हे गोष्ट लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला जर सांगितलं घरामध्ये साखर दिलेली, ती साखर तुम्हाला प्युरिफाय करायची, घरात पण एक्सपेरिमेंट करता येतो. याला काही प्रयोगशाळेतच लॅबोरेटरीतच करावं असं नाहीये. तुम्हाला घरातल्या NaCl सॉल्टचं पण तुम्हाला क्रिस्टलायझेशन करता येईल. सांगतो मी कसं करायचं. आधी हे प्रोसेस समजून घ्या, मग तो एक्सपेरिमेंट घरी करा. क्रिस्टलायझेशन ऑफ सॉल्ट, कॉमन सॉल्ट एक्सपेरिमेंट घरी करता येतो. सो फर्स्ट स्टेप इज वी हॅव टू प्रिपेअर द सॅच्युरेटेड सोल्युशन in which the further solute cannot be dissolved. हे सगळ्यात पहिल्यांदा करून घ्यायचं. इन अ स्मॉल बट सफिशियंट क्वांटिटी ऑफ सुटेबल सॉल्व्हंट. सॉल्व्हंट शिवाय आपण ते सोल्युशन बनवू शकत नाही. सो on doing so, main solute forms almost saturated solution, but the solution is not saturated with respect to impurities. हा, आता हे सोल्युशन सॅच्युरेटेड झालेलं आहे विथ रिस्पेक्ट टू मेन compound or main solvent, but it is not saturated with respect to impurities. म्हणजे त्याच्यामध्ये impurities किती डिझॉल्व्ड आहेत आपल्याला माहित नाही, बिकॉज त्याचं प्रपोर्शन हे खूप थोडं असतं. आता काय करायचं, टू मेक for the making the saturated solution we can also heat the solution, so more quantity of solute can be dissolved. Then easily saturated solution will be prepared when we are going to heat it. कारण heat केल्यामुळे काय होतं की more solute can be dissolved into solvent. So that hot solution we have to filter. Care should be taken while filtration because the solution is very hot. The above solution quickly filtered while hot condition. Filtration under suction allows the rapid filtration. This is explained. इथं व्हॅक्युमची काही गरज नाही आहे आपल्याला. सो नॉर्मल फिल्ट्रेशन प्रोसेस वी कॅन यूज. अनडिझॉल्व्ड इम्प्युरिटीज विल बी, जे काही इम्प्युरिटीज त्याच्यामध्ये डिझॉल्व्ह होणार नाही त्या दॅट विल बी कलेक्टेड ऑन द फिल्टर पेपर अँड फिल्ट्रेट विल बी कलेक्टेड हियर. Filtrate. See, suppose this is a soluble solid in first, this is the first step, saturated solution बनवून घ्यायचं. This is the second step. We have to do the
filtration when it is a hot condition, and this is a third step I will explain. आता हे फिल्टर केल्यानंतर काय होईल, the filtrate will be collected in the beaker or whatever the china dish. Generally it is collected in your operating dish or china dish. So this china dish contains impurity free, because the impurities will be collected here, and whatever the impurities which are soluble, it will be evaporated. तर काय करायचं नंतर, so this filtrate again we have to evaporate on the we have to take in evaporating dish and we have to heat it. After some point what will happen, a point of crystallization will be appeared. Point of crystallization म्हणजे काय असतं सांगतो मी, कसं ओळखायचं. ते लॅबोरेटरी मध्ये आपल्याला पॉइंट ऑफ क्रिस्टलायझेशन कळतो, बिकॉज आपल्याला ते तिथं टाइम लिमिट आहे, 2 तासात एक्सपेरिमेंट करायचं आहे. आता तुम्ही जर घरी एक्सपेरिमेंट करत असतील तर तुम्हाला टाइम लिमिट नाही. तुम्ही असंच जरी हे थंड हवेला ठेवलं तरी सकाळी उठून बघितलं तर इथं सॉलिडचे क्रिस्टल्स आलेले असतात. म्हणजे इफ NaCl इज डिझॉल्व्ड और शुगर सोल्युशन इज डिझॉल्व्ड, असे छान क्रिस्टल्स तुम्हाला साखरेचे मिळतील आणि मिठाचे पण छान क्रिस्टल मिळतात. हा एक्सपेरिमेंट तुम्ही घरी करून बघू शकता. म्हणजे कसं करायचं, फर्स्ट वी हॅव टू डू द सॅच्युरेटेड सोल्युशन. त्याला हिटिंगची पण गरज नाही. हीट केलं तर तुम्हाला मग घरात फिल्टर करता येणार नाही. तर काय करायचं, पहिल्यांदा एक थोडंसं टेक 10 to 20 ml ऑफ वॉटर, डिझॉल्व. शुगरचं करायचंय का NaClचं करायचंय बघा परिस्थितीनुसार, कारण साखर मागे मीठ स्वस्त आहे. तर मीठ घ्यायचं, मीठ डिझॉल्व करायचं त्याच्यामध्ये, क्लिअर सोल्युशन, क्लिअर सॅच्युरेटेड सोल्युशन म्हणते मी, क्लिअर सॅच्युरेटेड सोल्युशन करायचं. आता फिल्टर करायला तुम्हाला प्रॉब्लेम येईल. तर त्याच्यासाठी फिल्ट्रेशनसाठी सोपी पद्धत सांगतो. सेटल होऊ द्यायचं थोड्या वेळ, एक 5 मिनिटांनी. शक्यतो काचेचा ग्लास घ्या, म्हणजे तुम्हाला इम्प्युरिटीज दिसतील वरती तरंगणाऱ्या, मग ते काढून घ्यायच्या. हळूच असं तिरकं केलं की ते पाणी निघून जातं. आणि सॉरी, आपल्याला ते पाणी नाही टाकायचं, कारण त्याच्यामध्ये तुमचं हे कंपाऊंडिंग. सो वी हॅव टू कलेक्ट दॅट. सेटल झालं ना, खाली काही इम्प्युरिटीज असतील ना, ते पाणी काढून घ्या आणि ते इम्प्युरिटीज फेकून द्या. ठीक आहे, म्हणजे ते पाण्याबरोबर तुमचं मीठ पण असणार आहे, ते वेगळ्या एका वाटीमध्ये कलेक्ट करा. आणि जे काही ड्रॉपलेट्स किंवा काही पार्टिकल्स इम्प्युरिटीज राहिलेत ना, त्या वाटीमध्ये ते फेकून द्या. आता काय करायचं, ती जी वाटी तुम्ही घेतलेली ती याच्यामध्ये ठेवा, एखाद्या रूम मध्ये ठेवा की ते नॅचरल इव्हॅपोरेट झालं पाहिजे ती, किंवा थोड्या वेळ उन्हामध्ये ठेवा, इव्हॅपोरेशन होईल. आणि थोड्या वेळाने परत ते सावलीमध्ये आणून ठेवा, आणि 1-2 तासात बघा तिथे क्रिस्टल्स तयार झालेले असतील. इव्हॅपोरेशन व्हायला पाहिजे फक्त, म्हणजे ते सॉल्व्हंटचं इव्हॅपोरेशन झालं पाहिजे. सो वी विल गेट द प्युअर क्रिस्टलाइन कंपाऊंड इन द whatever the what we have taken. त्याच्यामध्ये तुम्हाला क्रिस्टलायझेशनची घरीच्या घरी एक्सपेरिमेंट करता येईल. याच्यासाठी काही लॅबोरेटरीचीच गरज नाही. ठीक आहे, कळतंय का? हे क्रिस्टलायझेशन घरात करता येण्यासारखी प्रोसेस आहे. दॅट इज ऑब्टेनिंग अ प्युअर सॉलिड फ्रॉम इट्स सोल्युशन. म्हणजे सोल्युशन मधून प्युअर सॉलिड बाहेर काढणे, त्याला म्हणायचं क्रिस्टलायझेशन. पहिल्यांदा त्याचं सोल्युशन बनवून घ्यायचं. आता सोल्युशन करण्यासाठी कुठलं सोल्यूट वापरायचं, सॉरी सॉल्व्हंट कुठलं वापरायचं, हे प्रश्न तुम्ही विचारला नाही मला, बरोबर आहे ना? विच सॉल्व्हंट इज सुटेबल फॉर क्रिस्टलायझेशन असं विचारलं नाही. तुम्हाला वाटलं सगळ्याला पाणीच चालतं असं काही नाही. सो वॉटर इज ऍक्च्युअली द युनिव्हर्सल सॉल्व्हंट, बट इट इज नॉट ऍप्लिकेबल टू ऑल. सो चॉईस ऑफ सॉल्व्हंट इज रिक्वायर्ड. यू हॅव टू चूज सच सॉल्व्हंट. दिले का मी? इथे दिलेलं आहे. चॉईस ऑफ सॉल्व्हंट, कुठलं सॉल्व्हंट वापरायचं बघा. 1 मिनिटांनी परत जॉईन व्हायचं बरं का, 1 मिनिट राहिलेलं आहे. आपलं बंद झालं की परत तुम्हाला जॉईन व्हायचं. सो इन द चॉईस ऑफ सॉल्व्हंट, येस सर, इन द चॉईस ऑफ सॉल्व्हंट असं सॉल्व्हंट वापरायचं आहे की त्याचं